डॉट फोर नमस्कार मंडळी, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं. हाय राजकुमार दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे दादा तुम्हा सर्वांचं. पटापट सर्वांनी डबल टॅप करत राहा. आजचा विषय आहे माहितीये का आजचा विषय काय आहे? दिवस नाही म्हटलं, आजचा विषय. हाय प्रतीक्षा म्हणते. हाय ताई. हाय प्रतीक्षा, स्वागत आहे. सर्वांनी पटापट लाईव्ह ला जॉईन व्हा. हाय सागर दादा, नमस्कार. हाय म्हातारे, डॅम्बिस गप. तूच म्हातारा, तू म्हातारा. प्लीज लाईक करा सर्वांनी. राजकुमार दादा म्हणते भारताचा भूगोल. येस, आज भारताचा भूगोल. आपल्याला त्यातून पूर्ण भारताचा भूगोल कळणार आहे. असे प्रश्न आहेत. कशी आहेस ग ताई? प्रतीक्षा, मी मस्त आहे. तू कशी आहेस मला नक्की सांग. खुशी, तू कागद घेऊन ये तिकडचा छोटासा, पाठ खाली आहे ना तो. चिन्मय, हाय चिन्मय, स्वागत असा तुझा. इलो इलो कुडाळकर पण इलो. होय गौरव भावा, इलस मा बरोबा. काय रे गरमीन बरे तापतास ना. गावात बरे कुठ एका कोकणात बरी तापतास मग. झाडा तोडतात सगळी आणि काय म्हणतात ते, झाडा तोडून तोडून इकतास हा. आणि आता बरी तापत तव्यासारखे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात अशोक दादा? मनोज दादा म्हणतात लाईक डन मुंबई. थँक्यू मनोज दादा. कसे आहात तुम्ही मनोज दादा? जेवलात का? अशोक दादा म्हणतात हाय. हाय अशोक दादा, जेवलात का? चिन्मय म्हणते तुमची कोकणची भाषा खूप गोष्टी असा. खूप गोष्टी असा म्हणजे गोड असा. ओके, थँक्यू चिन्मय. आमची कोकणची भाषा खूप गोड असा. माहिती आहे आणि सगळ्यांका ती आवडतं भरपूर. म्हणजे जरी ज्याला येत नसेल ना त्यालाही आवडते भाषा ही. प्रतीक्षाताईमध्ये जेवण झालं का ताई तुझं? हो प्रतीक्षाताई, बनवलंय, जेवायचं आहे फक्त. गौरव दादा म्हणते उद्या जाईन आई तरला मध्ये. उद्या जरा आहे तरला मध्ये म्हणजे खुशी, तो मोबाईल दे. प्रथमेश पाटील म्हणतात माझी बहीण आली रे लाईव्हला. भावा लाईक कर. आणि जे माझे आणि मंडळी, मी लाईव्हवर सॉरी माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे. सर्वांनी जाऊन नक्की पहा. प्रतीक्षाताई नक्की पहा, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. गौरव दादा नक्की जाऊन एक कमेंट कर, वाट बघते तुझ्या कमेंटची. प्रथमेश दादा, याच्या माझ्या लाईव्हवर असणाऱ्यांपैकी फक्त राजकुमार दादा आणि गुरुनाथ दादा यांनीच मला कमेंट केली आहे, बाकी कुणी नाही केली आहे. एक निलेश दादा, प्रेम, या माणसांनी केली आहे. चिन्मय प्लीज नक्की जाऊन बघ व्हिडिओ, थोडासा पूर्ण बघ. तुमच्या एका व्हिडिओमुळे मला नक्कीच सपोर्ट होईल. चला आज भारताचा भूगोल करणार आहोत, बघणार आहोत. चिन्मय म्हणते लाईक डन. हाय श्रद्धा ताई, नॉस नॉनचेस. श्रद्धा ताई कसा असाय गो? हाय अक्षय दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग ताई म्हणतात. गुड मॉर्निंग. इकडे आमच्याकडे गुड आफ्टरनून. हाय. प्रतीक्षा ताई म्हणताय ताई कोकणची का तू? हो प्रतीक्षा, मी कोकणातली आहे. माझी या प्रीती हाला प्रीत कळेना, तुझी नि माझी भेट ही क्षणोक्षणी का आठवे, आधी कधी ना वाटते. पुढचं काय ते विसरली. माझी या प्रीती आला प्रीत
हाय सुनीता ताई, हाय सुनीता ताई, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. सुनीता ताई, तुमचा भूगोल कसा आहे? उत्तर द्या आता. प्रतीक्षा ताई म्हणतात खूप छान आवाज आहे ताई तुझा. काय पण. प्लीज मंडळी लाईक करा पटकन. बाळू मामा म्हणतात हाय हाय. इंजिनिअरिंग DNR. स्वागत आहे भावा तुझं. कसं आहेस? अक्षय दादा म्हणतात जेवली का ताई? नाही अक्षय दादा, मुलं येणार, मिस्टर येणार, मग जेवणार. स्टार्ट करा प्लीज. ओके. सुनीता ताई म्हणते खूप छान आवाज आहे. थँक्यू सुनीता ताई. अंजली ताई नमस्कार. हाय ताई, काय करताय? अंजली ताई, आता लाईव्ह घ्यायची वेळ झाली. चला चला लाईव्हला जॉईन हा. तुम्ही जेवलात का अंजली ताई? व्हेरी गुड. हा जरा नीट काढ बघ. तो जरा चुकलाय बघ. हा बघ कसा काढला, हा बघ कसा काढला, आणि हा पण छो. पण तो तुझं चुकलो, जरा चुकलो. तर आपण आता प्रश्न घेणार आहोत. पटकन सगळ्यांनी उत्तरं द्यायची आहेत. चुकली तरी चालतील. ओके. अ ब कड मध्ये आन्सर द्यायची आहेत. आता पहिला प्रश्न घालते. आज महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आहे. सो बघू किती जणांना उत्तरं येत आहेत ती. राजकुमार दादा म्हणतायत भूगोलमध्ये मी थोडा कच्चा आहे, मला गणित चांगलं जमतं. आणि राजकुमार दादा, गणित माझं कच्चं आहे. बाळूमामा म्हणतायत प्रश्न विचारात. धन्यवाद दादा. इंजिनिअरिंग म्हणतायत चॅनल मॉनिटाईज झालं का? चॅनल मॉनिटाईज झालं की मी नक्की सांगेन. या महिन्यात नक्की होईल माझं चॅनल मॉनिटाईज. हाफ मॉनिटाईज नक्की होईल. ऑप्शन पण सांगा. ओके चिन्मय. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. प्रतीक्षा ताई, मी वाटच बघत होते ताई तुझी लाईव्ह यायची. थँक्यू प्रतीक्षा ताई, थँक्यू सो मच. असंच प्रेम देत राहा आणि अशीच माया करा. मलाही खूप बरं वाटतं जेव्हा तुम्ही माझे यूट्यूब फॅमिली मेंबर बनलात. मलाही ना कालपासून जमत नाहीये लाईव्ह घ्यायला किंवा असं मोबाईलवर. स्क्रीन टाईम माझा जास्त वाढलाय. पण एक असं होतं ना, एक वेळ म्हणते जाऊ दे राहू दे, पण म्हटलं की आपली लोक वाट बघत असतील ना, मग मला घ्यावं लागतं. आज मला मिस्टर बोललेले की आज नको घेऊ, आज आराम कर. पण आता काय सांगू, आल्यावर ओरडणार आहेत. अक्षय दादा म्हणताय भूगोल तर गोल आहे. येस दादा, भूगोल तर गोल गोल आहे. प्रथमेश दादा दिदू 9 लाईक डन. थँक्यू. इंजिनिअरिंग DN म्हणजे लेट स्टार्ट. ओके. हाय बॉस. जय कोकण. जय कोकण. कुठून स्वागत आहे. पटकन प्रश्न. हे 2-3 कमेंट वाटते. बाळूमामा म्हणते प्रश्न कळा नीट नाही ऐकू आला. प्रश्न नाही अजून घातलाय. मी श्रीवर्धन रायगड. हाय श्रीवर्धन, स्वागत आहे तुझं. अशोक दादा म्हणताय विचारा हात कसा आहे. आज थोडासा ठीक आहे. ठीक आहे थोडासा, पण थोडासा दुखतोय. हनुमान म्हणताय जय शिवराय ताई. जय शिवराय हनुमान दादा. चला प्रश्न स्टार्ट करूया. सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणतं? सोप्या प्रश्नाने स्टार्ट केलंय. अ मध्ये आन्सर द्या. अ साल्लेर, ब महाबळेश्वर, क कळसुबाई, आणि ड सप्तशृंगी. अशोक दादा म्हणतात सी. कुणाल दादा म्हणतात कळसुबाई. चिन्मय म्हणतोय सी. राजकुमार दादा म्हणतात क. तर इथं आन्सर आहे डॉक्टर श्रद्धा यांनी आन्सर दिला आहे कळसुबाई. डॉक्टर श्रद्धा ताई नी पहिला आन्सर दिलाय कळसुबाई. व्हेरी गुड. श्रद्धाताईंचा विजय असो. आज रडवा नाही आला. अरे 2 दिवस येतच नाहीये. 2 दिवस धनल येतच नाहीये. कुठे गेला काय माहिती. हनुमान दादा म्हणते कळसुबाई शिखर. व्हेरी गुड व्हेरी गुड. अश्विनी ताई म्हणतात हाय अश्विनी ताई. आन्सर म्हणते सी. बरोबर आहे. विजय दादा म्हणते लाईक नंबर 14 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली ताई. लंच झाला का? नाही दादा. बाळूमामा म्हणतात सह्याद्री डोंगर रांगेतील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई आहे. वा वा वा. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. जम्मू कोकण गर्ल. येस दादा.
चला पुढचा प्रश्न. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. बी म्हणजे ब 2,07,713 चौरस किलोमीटर. क 3,47,713 किलोमीटर आणि ड 4,07,713 चौरस किलोमीटर. तर अशोक दादा म्हणतायत अ. व्हेरी गुड अशोक दादा. राजकुमार दादा म्हणतायत 3,07,713 बरोबर आहे. अशोक दादा व्हेरी गुड, 1 पॉइंट. अक्षय दादा पण ए सांगतायत, व्हेरी गुड. राजकुमार दादा पण ए सांगतायत. चिन्मय म्हणते मला 10वीला बोर्डाला समाजशास्त्रामध्ये 98 पडले होते. अरे बापरे, मग आज तू आन्सर मस्तपैकी देणार आहेस. हनुमान दादा म्हणतायत अ. अश्विनी ताई म्हणतायत अ. चिन्मय दादा म्हणतायत अ. व्हेरी गुड. प्लीज सगळ्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा आणि सीसीवर असलेल्यांनी आन्सर द्या. अबकडं का ठोकना पण ठोकून तरी द्या. दुसरा प्रश्न घालणार आहे. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? हाय शिकवलेलं. नमस्कार भावांनो आणि बहिणींनो. कोणाशी बोलतो तुझी तू? राजकुमार दादा म्हणताय अशोक दादांनी बोलले 720. डॉक्टर श्रद्धा म्हणते 720. इश्कॉललो म्हणते शुभ दुपार सर्वांना. शुभ दुपार इश्कॉललो. जेवलास तू? राजकुमार दादा म्हणते 720. अक्षय दादा म्हणते 719, 720. बाळूमामा म्हणते महाराष्ट्र एकूण भौगोलिक क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. बरोबर दादा. चिन्मय म्हणते पण मी विसरलो आता. ओके. अश्विनी ताई म्हणते 720. तर इथं पहिला आन्सर जे दिला आहे ते अशोक दादानी. व्हेरी गुड अशोक दादा. 720 किलोमीटरचा आपल्याला सागरी समुद्र किनारा लांबीचा सागरी समुद्र किनारा लाभला आहे महाराष्ट्राला. तर पुढचा प्रश्न घालूया आपण. चिन्मय अश्विनी ताई म्हणते 720. व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. पुढचा प्रश्न आहे गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? ऑप्शन सांगते मी. ऑप्शन अ महाबळेश्वर, ब भीमाशंकर, क त्र्यंबकेश्वर, ड मुलताई. अशोक दादा म्हणतात त्र्यंबकेश्वर. महेश दादा म्हणतात नाशिक. अशोक दादा म्हणतात नाशिक. होय मी जेवण करून आलो कारण इथे जेवण नाही तर पुस्तकी ज्ञान मिळतो. राईट बाबा. प्रतीक्षा ताई म्हणतात नाशिक. अक्षय दादा म्हणतात नाशिक. प्रतिभा नाम 700 असतो किंवा कधी कधी 720 असतो. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे प्रतिभा, स्वागत आहे. कुठून आहेस तू? राजकुमार दादा म्हणते सी. अश्विनी ताई म्हणतायत नाशिक. प्रतिभा म्हणतायत त्र्यंबकेश्वर. इश्कॉलला म्हणतो भीमाशंकर. अश्विनी ताई म्हणतात सी. महाराष्ट्र या नावाचा अर्थ काय? उत्तर सांगा. महान राष्ट्र. प्रतिभाताई म्हणतात नवी मुंबई. ओके, नवी मुंबईवरून आहात का? स्वागत आहे प्रतिभाताई. नवीन पहिल्यांदाच आलात तुम्ही माझ्या लाईव्हला. थँक्यू सो मच आणि खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. राजकुमार दादा मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर. तर इथं आन्सर जे आहे ते पहिलं कोणी दिलंय बघू बघू बघू. अशोक दादांनी दिलंय त्र्यंबकेश्वर. तर व्हेरी गुड, व्हेरी गुड अशोक दादा. स्टार गेमिंग आदित्य. हाय मी पुणेकर. हाय आदित्य, स्वागत आहे तुझं. मी कोकणकर. सिंधुदुर्गकर. स्वागत आहे तुझं. प्रतिभाताई म्हणताय थँक्यू मॅम.
प्रतिभाताई मॅम म्हणण्यापेक्षा ताई म्हटलंच तर खूप आवडेल, कारण इथं मला मॅम नाही बोलत कोण. ए चिन्मय तू पण बरोबर मॅडम, ताईच बोलतात मला सगळेजण. बाळूमामा मध्ये मुख्य स्थान नाशिक शहराजवळ असलेले त्र्यंबकेश्वर. व्हेरी गुड, व्हेरी गुड. स्टार गेमिंग आदित्य म्हणतात ओके. नेक्स्ट क्वेश्चन, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. पुढचा प्रश्न घालते मी. वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? एक प्राणहिता, ब कृष्णा, क तापी, ड वैना. प्राणहिता बरोबर आहे अशोक दादा. आदित्य बोलते ताई हे कसले क्वेश्चन आहेत? हे महाराष्ट्राचा भूगोल आहे. महाराष्ट्र भारताचा भूगोल आहे. डॉक्टर श्रद्धाताई म्हणते फणसाची भाजी मिस करते. हो ग, त्या दिवशी मी आणलं इथून, पण त्याला काय गरे चारच. प्रतिभाताई म्हणतात ओके ओके. अशोक दादा म्हणतात प्रतिभा प्राणहिता. अशोक दादा म्हणतात ए. अक्षय दादा म्हणतात प्राणहिता. श्रद्धाताई म्हणतात प्राणहिता. चिन्मय म्हणते मॅडम मला तुमचा क्वेश्चन वेळाने ऐकू येत आहे. असं कसं? तुझ्याकडे नेट स्लो असेल भावा. अश्विनी ताई म्हणतात ए. चिन्मय म्हणतो ए. श्रद्धाताई म्हणतात पुढे प्राणहिता जाऊन गोदावरीला भेटते. येस, त्याचं मी सांगते. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवर वर्धा आणि वैनगंगा या नद्या एकत्र येतात. त्यांच्या संयुक्त प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. कोणत्या दोन नदी एकत्र येतात? वर्धा आणि वैनगंगा या काय येतात? एकत्र येतात आणि त्यांच्या संयुक्त प्रवाहाला प्राणहिता म्हणतात, जी पुढे गोदावरीला जाऊन मिळते. समजलं ना? ती कुठे जाऊन मिळते? गोदावरीला. डॉक्टर श्रद्धाताई बरोबर सांगतायत. तर पुढचा प्रश्न घेऊया आपण. रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी सर्वात उपयुक्त असते? रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी सर्वात उपयुक्त असते? ऑप्शन आहे अ तांदूळ, ब गहू, क कापूस, ड ऊस. अशोक दादा म्हणतात कापूस. अक्षय दादा म्हणतात कापूस. तर ज्यांना वाटतं लाईव्ह मध्ये फक्त टाइमपास चालतो त्यांनी एकदा प्रीतियाला बघावं. इथं टाइमपास नाही तर नॉलेज आणि कॉन्फिडन्स दोन्ही लेवल अप होतं. येस भावा. राजकुमार दादा म्हणतात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील सीमेवर. अशोक दादा म्हणतात कापूस. अक्षय दादा म्हणतात कॉटन. अशोक दादा म्हणतात सी. अश्विनी ताई म्हणतात सी. तर अशोक दादा व्हेरी गुड, गुड आन्सर. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी मंडळी प्लीज लाईक करा. आणि सीसीवर असणाऱ्यांनी फक्त आन्सर द्या. आन्सर द्यायला इथं काय होतंय ना, आपण काय पैसे घेत नाही आन्सर द्यायचे. फक्त सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा बस, आणि आन्सर देत बसा. बाळूमामा म्हणते वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता असे म्हणतात. व्हेरी गुड दादा, बाळूमामा दादा. पुढचा प्रश्न. रेगूर म्हणजे त्याचं स्पष्टीकरण सांगते. रेगूर मृदेलाच काळी मृदा असेही म्हणतात. असं पण येऊ शकतो. काळी मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? लक्षात ठेवा, रेगूर मृदालाच काय म्हणतात? काळी मृदा. आणि ही मृदा ओलावा टिकून धरते, त्यामुळे कापसाच्या पिकासाठी ती उत्कृष्ट किंवा अत्यंत उत्कृष्ट असते. ओके. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? सगळ्यात हा प्रश्न नेहमी घेतलाय आपल्या लाईव्हवर. आज आमच्या घरी कोल्हापुरी अख्खा मसूर केला आहे, या जेवायला. हो चिन्मय, कोल्हापूरला आली की मी तुझ्याच घरी येणार आहे जेवायला. इश्कॉलाला म्हणते घाबरू नका रे, चुकली तरी उत्तर काय झालं? प्रीतियाच्या लाईव्हवर येऊन धाडस करणंच मोठं काम असा. काय खुशी. सुजित दादा म्हणतोय कमी शिक्षण झालेले मोठे पदावर आहेत. सीएम, योगी,
आणि आपण एवढे शिक्षण घेऊन त्यांची गुलामी करतोय. काय गव्हर्नमेंट आहे बघा. पटते का तुम्हाला? आम्हाला तर नाहीच पटत आहे. मागे एक कोणीतरी बोललेलं की जे सगळे जे मंत्री संत्री आहेत त्यांना एखादी एक्झाम द्यायला पाहिजे आणि एक्झामवरच ह्या पण पोस्ट निघायला पाहिजे. राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, हे सगळे आरोग्यमंत्री, ह्यांना पण ती टेस्ट द्यायला पाहिजे, तरच काहीतरी देशाची सुधारणा होईल. मला तर असं वाटतंय. डॉक्टर श्रद्धाताई म्हणतात आंबोली. व्हेरी गुड श्रद्धाताई. कोकणातल्या लोकांका माहित असतला या. डॉक्टर श्रद्धा बेन्नोस नॉनचेस. 1 पॉइंट. अशोक दादा म्हणतात आंबोली. राजकुमार दादा म्हणतात आंबोली. अक्षय दादा म्हणतात आंबोली. आंबोली. अश्विनी ताई म्हणतात आंबोली. प्रतिभा ताई म्हणतात आंबोली. राजकुमार दादा म्हणते आंबोली जिल्हा सिंधुदुर्ग. येस राजकुमार दादा. चिन्मय दादा म्हणते पण मॅडम आमच्या कोल्हापूरमध्ये काळी माती असून सुद्धा ऊस पक्की असे कसे मॅडम? काहीतरी त्याच्यात डिफेक्ट असेल दादा, पूर्ण काळी नसेल ती. अशोक दादा म्हणतात राघव चड्डा बोलले होते यार. मी तर त्यांना हँड्स ऑफ करते राघव चड्डांना. ते सीएम झाले असते ना आपल्या, काय केलं असतं त्यांनी यार आपल्यासाठी. डॉक्टर श्रद्धा आंबोली आणि आंबोळी आपल्या नशिबात आहे. येस श्रद्धाताई. सागर दादा नमस्कार. खूप खूप धन्यवाद तुमच्या या प्रेमासाठी. भरपूर धन्यवाद. तर कोण कोण आंबोलीला गेलंय का? तुमच्यापैकी कोण कोण कमेंट करून मला सांगा. आंबोलीला कोणी गेलंय का? पाहिलंय का? जिथं जास्त पाऊस पडतो ते ठिकाण आंबोली. कोण कोण गेलंय मला कमेंट करून पटकन सांगा. डॉक्टर श्रद्धाताई गेलेत म्हणतात मी गेलीये. अजून कोण गेलंय का सीसीवर असणाऱ्यांपैकी? पीके प्रवीण ब्लॉग म्हणतात हॅलो हॅलो नमस्कार. स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीतिया. सीसीवर असणाऱ्यांपैकी आंबोलीला कोणी जाऊन आलंय का मला कमेंट करून पटकन सांगा. अक्षय दादा गेले आहेत. अशोक दादा पण गेलेत. मी गेलो होतो. ओके भरपूर जण गेली. आकाश दादा नमस्कार. हॅलो. हा फोटो लावायचा तिथं. लावूया आपण. राजकुमार दादा म्हणतात नाही. राजकुमार दादा नक्की जावा आमच्या आंबोलीला. मास हेड का होत आहे? मास हेड का होत आहे म्हणजे? हे नंतर करूया. हा तिकडचं तर. डॉक्टर श्रद्धा राहुल महाराज कॉलेजला होतीस? येस श्रद्धाताई SRM लाच होती मी. गौतम दादा म्हणतात जय भीम. गौतम दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. वेलकम म्हणतात. ओ आकाश दादा म्हणतात मेसेज हाईड का होत आहे? मेसेज हाईड होत आहेत? नाही दादा मला तर नाही आले. कोणाचे झाले तुम्ही? मी पण बोललो जर मी शिकलो नसतो तर आता आमदार आणि खासदार नक्की असतो. हा कोणीतरी बोललेलं. आणि त्यांना पण पेपर द्यायला पाहिजे होते किंवा त्यांची पण एक्झाम जायला पाहिजे तर काहीतरी देशाचं चांगलं होईल आणि अशा लोकांच्या हातात जाईल देश की एज्युकेशन नसते असेल आणि त्यांना गरिबीतून वर आलेला माणूस पाहिजे यार. अक्षर यूट्यूब कडून हाईड होत आहेत भरपूर मेसेज. असं का होतंय? असं का होतंय यार? सुजित दादा म्हणताय जे साधू संत झाले त्यांना Z+ प्रोटेक्शन आणि आपण एवढी मेहनत करून त्यांची करतोय गुलामी. काय बोलणार दादा. इथं जे सैनिक आहेत त्यांना बुलेट प्रूफ जॅकेट पण एकदम लो क्वालिटीचं भेटतंय. मग आपलं काय म्हणून भरायलाय. हाय सागर दादा हाऊ आर यू? आय एम फाईन. आम्ही कॅम्पसला होतो राहुल कॉलेजला. तिथं दुर्वांकूर मोटेल्स मध्ये राहायची सोय केली होती आमची. अरे वा लय भारी रे. पुढचा प्रश्न घालते.
आणि तुम्हाला माहिती आहे ना, आंबोलीला चेरापुंजी असे म्हणतात. ऑप्शन खरात. कॅप्टन खरात. ओके. कॅप्टन खरात बद्दल काय बोलूच नका, ही घाणेरडा माणूस. सागर दादा म्हणते जेवलीस का? नाही सागर दादा. डॉक्टर श्रद्धा म्हणते कॉमो इस्टास. अक्षय दादा म्हणते जाऊ दे, आपण अजून हव्या हवेत आहोत, तेच आपलं नशीब. हयात आहोत. ओके, हयात आहोत तेच आपले नशीब. खरं आहे ते. पुढचा प्रश्न घालते. भारताची प्रमाण वेळ IST कोणत्या शहरावरून निश्चित केली जाते? भारताची प्रमाण वेळ कोणत्या शहरावरून निश्चित केली जाते? ऑप्शन अ दिल्ली, ब कोलकाता, अलाहाबाद, प्रयागराज. अलाहाबाद म्हणजे प्रयागराज. ड मुंबई. डॉक्टर श्रद्धा बर्नस नॉनचेस. प्रयागराज. व्हेरी गुड डॉक्टर श्रद्धा. कुणाल दादा म्हणते कोलकाता. अशोक दादा म्हणते मिर्जापूर. अशोक दादा म्हणते सी. इश्कल म्हणते लाईक कमेंट आणि सपोर्ट करणारेच खरे स्टार असतात, बाकी फक्त बघणारे प्रेक्षक असतात. तेच नाही तर फक्त 4-5 लोकच आहेत जी व्यवस्थित कमेंट करतायत, बाकीचे फक्त टीव्ही चालू असल्याप्रमाणे बघतायत. प्लीज मंडळी तुम्ही पण कमेंट करा यार, काय प्रॉब्लेम नाहीये. लगेच बोललेलं टोचलं गायब. हे भगवान. सय्यर म्हणतायत कोलकाता. हाय सय्यर. साई अहेर. अहेर. हाय साई आहे. स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सर्वांनी. प्लीज लाईक होऊन जाऊ दे. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. चिन्मय मध्ये बरं मॅडम मी हरलो, मला काहीच येत नाही. मी जातो जेवतो आणि पिक्चर बघत असतो. पिक्चर कसला बघतोय भावा? तुला चांगली एक्झाम द्यायची आहे ना पुढे. डॉक्टर श्रद्धा माका नको पॉइंट नाही गो, मी तुका देतो नय. चिन्मय दादा म्हणते कोलकाता नाही. मिलिंद दादा म्हणते खरात खराब कसा? दररोज स्कॅमचे टीव्हीवर ऍड येऊन पण स्कॅम होते. तसंच काही असे अधर्मी लोक कृत्य करतात म्हणून माहीत आहे तरी कशाला बाया त्यांच्या वाटी जातात. तेव्हा दादा मला ना एक गोष्ट जाणवली, आता बोलते. म्हणजे खरात सारखे बाबा जे आहेत कॅप्टन खरात, त्याचं कॅप्टन नाव कोणी ठेवलं काय माहिती. कॅप्टन नाव का ठेवलं त्याला मला सांगा जरा कमेंट करून. मला असं वाटतं की अशा लोकांना असं का जमतं ते माहीत सांगते. जेव्हा देवावर विश्वास माणसं ठेवायला कमी करतात आणि अशा लोकांवर विश्वास ठेवतात, तेव्हा ह्या गोष्टी जास्त करून घडतात. जेव्हा म्हणून लोक इकडे तिकडे तिकडे म्हणजे आपलं भविष्य सांगणारा, आपल्यावरची कोणी काळी जादू केली आहे, हे केले. अरे का कसली काळी जादू आणि हे ते. देवावर श्रद्धा ठेवा, तुमच्यावर सगळं आलेलं संकट कमी संपुष्टात होऊन जाईल. त्यामुळे फक्त देवावर विश्वास ठेवा, त्यामुळे तुम्हाला अशा खरात बाबाची गरज लागणार नाही. इथं मला सगळ्यांना सांगायचं आहे. प्रयागराज मिर्जापूर शहराजवळ. गेली
इथं कोण मोठं कोण लहान नाही, इथं फक्त एकच गोष्ट महत्वाची, शिकण्याची हिंमत. तर आन्सर सागर दादा बोलला ए, अक्षय दादा प्रयागराज मिर्झापूर, अशोक दादा म्हणतात मिर्झापूर, डॉक्टर श्रद्धा म्हणतात प्रयागराज. बरोबर आहे, प्रयागराज. डॉक्टर श्रद्धा बेनस नॉनचेस. तर अजून काय काय कमेंट होते वाचते मी. कारण ती विकृती मर्चंट नेव्ही मध्ये होती. हा, तो मर्चंट नेव्ही मध्ये होता. ओ माय गॉड, तिथं काय दिवे उधळले असणार त्याने. नेव्हिश म्हणते का आपण कॅप्टनला ओळखत आहेस का? मी कशाला ओळखते? अक्षय दादा तो आधी नेव्ही मध्ये होता बहुतेक. तिथूनच ढकलून द्यायला पाहिजे होतं समुद्रात. ती माझ्यावरच श्रद्धा ठेवते. बरोबर श्रद्धा ताई. अक्षय दादा मर्चंट नेव्ही म्हणतायत. अशोक दादा म्हणतायत रिटायर्ड झाला आणि बाबा झाला. र र र र र र. शिवाजी साळुंके म्हणतायत हाय, नमस्कार शिवाजी दादा. चिन्मय म्हणते डी डी चा लॉंग फॉर्म सांगा. मला नाही भावा डी डी टी चा. कोणाला येतोय का डी डी टी? अक्षय डॉक्टर मॅडम तुमच्या नावामध्ये श्रद्धा आहे. ये श्रद्धा ताईंमध्ये श्रद्धा आहे आपली, फक्त अंधश्रद्धा नको. अशोक दादा म्हणताय. सागर म्हणते कोकणकर मित्र असा एकच नारळ फिरवायचं सगळं ठीक होतं मग. चिन्मय म्हणतोय डी चा लॉंग फॉर्म आहे काय? डाय. अरे माका नावच नाही, प्रोनाऊन्सिएशनच करू गेला नाही. तू गप रो बाबा, माका नको विचारू. चिन्मय म्हणतो बाय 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 बाय. मिलिंद दादा म्हणते ती मूर्ती विश्वास ठेवतो, मी मूर्तीवर विश्वास ठेवतो पण माणसाच्या वेश्यात जे लोक आहेत त्यांच्यावर नाही. कारण नाही आज नाही तर उद्या ते धोका देतील, काही मागतील, पण देवाची मूर्ती काहीच मागत नाही, धोका पण देत नाही, बरोबर वेळ आल्यावर. बरोबर आहे दादा. डायक्लोराइड फेनिल डायक्लोरोइथेन. ओ माय गॉड, हे सायन्स वाल्यांनाच जमते बाबा. अक्षय दादा म्हणते नको, समुद्र खराब झाला असता. हाय जनार्दन दादा, हाय नमस्कार, स्वागत आहे. अशोक दादा म्हणतायत इटली मॅन. येस अशोक दादा इटली मॅन. तर पुढचा प्रश्न, जगातील सर्वात कुठे रे गेला? मला ना दिसतच नाहीये नीट. जगातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती? जगातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती? हिमालय, ब अरवली, क सातपुडा, ड विंध्य. अश्विनीताई म्हणतात आरवली. व्हेरी गुड अश्विनीताई, व्हेरी गुड. अरवली आन्सर आहे. 1 पॉइंट. क्लॅपिंग फॉर अश्विनीताई, व्हेरी गुड. अरवली म्हणतायत. अशोक दादा बी म्हणतायत म्हणजेच अरवली. जनार्दन म्हणतात अरवली. अक्षय दादा म्हणतात अरवली. प्रतिभाताई म्हणतात अरवली. राजकुमार दादा म्हणतात अरवली. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळे हुशार पोर आहेत आज. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घालते. तारापूर अणुशक्ती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? अक्षय दादा क्लॅपिंग करतायत. तारापूर अणुशक्ती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, पालघर, ठाणे, रायगड.
पालघर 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 पालघर. कोणी आन्सर दिलंय पहिलं? राजकुमार दादा म्हणतात अरवली 1.8 अब्ज वर्ष जुनी. बापरे, कोणी बघितलंय का? अशोक दादा म्हणतात पालघर. व्हेरी गुड अशोक दादा, व्हेरी गुड. नितीन गोडबोले म्हणतात पालघर. बरोबर आहे. डॉक्टर श्रद्धाताई म्हणतात पालघर. राजकुमार दादा म्हणतात पालघर. अश्विनी ताई म्हणतात बी. सर्वेश म्हणते सुंदरी ताई. थँक्यू सुंदर भावा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. नितीन दादा, सर्वेश दादा, प्लीज लाईक करा चॅनलला. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. पटापट कमेंट करा सगळ्यांनी. चॅनलला जॉईन व्हा पटकन, लाईक करत राहा. आता दुसरा प्रश्न. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील भारताचा क्रमांक किती? विकी शाईनशीने म्हणतात हाय डॉक्टर. विकी दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. अशोक दादा म्हणतात 7. दत्ता खडे म्हणतात कडक. लाईक डन बाय. काय सर्वेश लगेचच बाय. अशोक दादानी आन्सर दिले 7. धुळे पोलीस म्हणतात 3. नमस्कार धुळे पोलीस, स्वागत आहे तुमचं. धुळ्यावरून बोलताय का? कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अश्विनी ताई म्हणतात 3. जनार्दन दादा म्हणतात 7. दत्ता दादा म्हणतात 7. अक्षय दादा म्हणतात 7. रेबेल म्हणतात 7. विकी दादा म्हणतात 7. राजकुमार दादा म्हणतात 7. धुळे पोलीस म्हणतात 3. विकी दादा म्हणते डॉक्टर सुर्वे कुठे गेलात? राजकुमार दादा म्हणते 1 नंबर रशिया. येस, मोठं 1 नंबरला रशिया आहे. आणि भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितीवा नंबर येतो? 7वा. ओके, व्हेरी गुड व्हेरी गुड. सगळ्यांना आन्सर येत आहेत बघा. व्हेरी गुड, पोरं सगळी हुशार. अशोक दादानी आन्सर पहिलं दिलंय, सो त्यांना पॉइंट. प्लीज लाईक करा ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं. विकी दादा 2nd कॅनडा, फर्स्ट रशिया, 2nd कॅनडा आणि 3rd अविज म्हणतात 7,777. हाय क्रेझी कार्टून, स्वागत आहे. 3 नंबर चीनचा. व्हेरी गुड. चला पुढे चला पुढे. RCCABBA असे लक्षात ठेवा. अशोक दादा म्हणतात RCCABBA. हा शॉर्ट ट्रिक आहे ना ही, मस्तच. हे छोटे छोटे ट्रिक असतात, त्या भारी वाटतात. पुढचा प्रश्न. भारताचा दक्षिण उत्तर विस्तार किती किमी आहे? भारताचा उत्तर दक्षिण विस्तार किती किलोमीटर आहे? 2933, ब 3214, क 3500, ड 3100. क्रेझी कार्टून, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. दत्ता दादा म्हणतायत क्रेझी कार्टून मध्ये 3214. दत्ता दादा म्हणते 3214. अशोक दादा म्हणतात बी. अक्षय दादा म्हणते 3214. राजकुमार दादा म्हणते 3214. रेबेल दादा म्हणते 3214. तर इथं सगळ्यांची आन्सर बरोबर आहेत. राजकुमार दादा पण म्हणतात 3214 किलोमीटर. प्रतिभाताई पण म्हणतात 3214 किलोमीटर. व्हेरी गुड, सगळ्यांची आन्सर बरोबर आहेत. व्हेरी नाईस व्हेरी नाईस, खूप छान आन्सर देत आहेत. तर इथं जे पहिला आन्सर दिला आहे क्रेझी कार्टून. व्हेरी गुड क्रेझी कार्टून.
पुरी चाटे म्हणते, एक कोडं सांगू का? हो सांगा सांगा. जनार्दन दादा म्हणते करेक्ट 300, करेक्ट 3214 किलोमीटर. येस. एक कोडं विचारू का? हो दादा विचारा विचारा. पुढचा प्रश्न आहे, भारतात आता आपण विचारलेलं भारताचा दक्षिण उत्तर विस्तार. आता आपण विचारतोय भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती किलोमीटर आहे? भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती किलोमीटर आहे? 3214, 2933 क 2800 आणि 3000. ऑलरेडी सांगितलं आहे बर. ओके, क्रेझी कार्टूनने सांगितलंय ऑलरेडी. ओके, हा प्रश्न आपण असंच घेतला. मग ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. वारा नाही पाऊस नाही रान कसं हिरवं, खात नाही चुना तोंड कसं लाल. पोपट. गुरुनाथ दादा म्हणते हाय ताई. हाय गुरुनाथ दादा, कुठे होता? दत्ता दादा म्हणतायत MH विचारा, महाराष्ट्र विचारा. महाराष्ट्रावर सगळेच विचारते की एकत्र. महाराष्ट्रावरचे झाले मगाशी थोडेफार. रेबेल म्हणतो पॅरोट. गुरुनाथ दादा म्हणते पोपट. जनार्दन दादा म्हणतायत 2933 वाटतंय. येस, राईट आन्सर. दत्ता दादा म्हणतात पोपट. प्लीज सगळ्यांनी जनार्दन दादा आणि रेबेल आणि अजून अक्षय दादा, माझा मी व्हिडिओ टाकलाय लॉंग व्हिडिओ, तर नक्की जाऊन एकदा विजिट करा माझ्या चॅनलला आणि प्लीज कमेंट करा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि थोडा का होईना थोडा तरी व्हिडिओ पहा, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट भेटेल. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ स्किप करू नका आणि पहा. फक्त 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर नक्की सपोर्ट करा. बघा 288 राज्य केंद्र शासित प्रदेश. ओके, पुढचा प्रश्न घालूया आपण. भारताला एकूण किती किलोमीटर लांबीची भूसीमा लाभली आहे? 7516, 15200, 6100 आणि 10500. अशोक दादा म्हणतायत ए. दत्ता दादा म्हणताय 717. गुरुनाथ दादा म्हणताय खूप छान व्हिडिओ. धन्यवाद गुरुनाथ दादा, थँक्यू सो मच. तुम्ही पाहिलात, कमेंट पण केलात, खूप खूप धन्यवाद. अक्षय दादा म्हणतात ए. अशोक दादा म्हणतात 15200 आणि रेबेल म्हणतात 7516. क्रेझी कार्टून म्हणतात 15200. राजकुमार दादा म्हणतात 15200. सूरज जे म्हणतात 15200. दत्ता दादा म्हणतात 15200. गुरुनाथ दादा म्हणते 7515. अक्षय दादा म्हणते ए नाही बी. बी येतो आन्सर. आन्सर बी आहे 15200. तर अशोक दादा तुम्ही 2-2 आन्सर देता का हो? एकदा ए नंतर तर आन्सर बरोबर आहे अशोक दादा. पुढचा प्रश्न घालते. सूरज दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करत राहा यार. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. अजून 30 लाईक्स झाले नाही आहेत. 45 मिनिट्स झाले. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. पटकन लाईक्स करा प्लीज. लाईक करा पटकन. अशोक दादा हाय म्हणतायत. श्रद्धा म्हणते बाय, गुड नाईट. गो झोपतय खडे गो श्रद्धाताई. जनार्दन दादा म्हणते 15200. क्रेझी कार्टून म्हणतात 7516.60 समुद्र किनारा. ओके. दत्ता दादा म्हणते कोकण गर्ल, लग्न झालं का तुमचं? हो दादा, हे बघा काय म्हणतात ते, लायसन पण आहे हे बघा, माय लायसन्स. प्लीज लाईक करा चॅनलला.
भरत भाऊ हाय प्रीतू म्हणतायत. हाय भरत भाऊ, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी यार, लाईक करा. दत्ता दादा प्लीज लाईक करा. भरत दादा प्लीज लाईक करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन, मग आपण पुढचा प्रश्न घेऊ. लायसन धरा आहे ताई, काय म्हणताय? लायसन धरा आहे ताई म्हणजे आम्हाला एखादी पोरगी बघा कोकणात. हो दत्ता दादा, आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, मग आम्ही तुमच्यासाठी पोरगी पण शोधतो. आमच्या रोज लाईव्हला या. आता मी जाणार आहे ना पुढच्या महिन्यात, मग तिथं मी दाखवते तुम्हाला पोरी लाईव्ह वरती. अशोक दादा म्हणते धारक. ओके, लायसन धारक. ओके, येस येस, लायसन धारक. दत्ता दादा म्हणते लायसन धारक. ओके ओके. मी लायसन धारक आहे बाबा, कोणाचा हक्क नाहीये. प्लीज लाईक करा पटकन. पुढचा प्रश्न. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? महाराष्ट्र, बी राजस्थान, क मध्य प्रदेश, ड उत्तर प्रदेश. अक्षय दादा म्हणतात लाईव्ह मॅट्रिमोनी. हा, तेच ओपन करावं लागणार. तिथं खूप गर्दी असणार बघा. हाय विशाल दादा. अरे होतं खय, आता डॉक्टर श्रद्धाताई येऊन गेली. स्वागत असा विशाल दादा. दत्ता दादा म्हणतात गुड. अक्षय दादा म्हणताय लाईव्ह मॅट्रिमोनी. येस दादा, करावंच लागणार वाटतं आता कोकणात जाऊन. गुलाबी केला म्हणते राजस्थान. व्हेरी गुड गुलाबी केला. स्वागत आहे भावा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. 1 पॉइंट गुलाबी केला. अशोक दादा म्हणते राजस्थान. क्रेझी कार्टून म्हणते राजस्थान. जनार्दन दादा म्हणते आन्सर सांग पुढे चल. असं नाही होत दादा. जनार्दन दादा, आन्सर सांगायचं पुढे चलायचं. प्रत्येकाने कमेंट करतो, कुठेतरी एखाद्याची कमेंट चुकलेली असेल तर त्याला सांगायला पाहिजे. रेबेल दादा म्हणतात राजस्थान. दत्ता दादा म्हणतात RJ UP राजस्थान. ओके. अशोक दादा UP नाही. प्रतिभाताई म्हणताय राजस्थान. अक्षय दादा पण राजस्थान म्हणतायत. व्हेरी गुड, सगळ्यांची आन्सर बरोबर आहेत. अश्विनी ताई पण राजस्थानच म्हणतायत आणि भरत दादा पण राजस्थान म्हणतायत. ॲडमिन लॅरिस म्हणतायत राजस्थान. स्वागत आहे ॲडमिन, स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता आणि संध्याकाळी 7:15 वाजता. गुरुनाथ दादा म्हणतायत राजस्थान. विशाल दादा म्हणतोय राजस्थान. अरे विशाल दादा, आन्सर दिला तू का? जनार्दन दादा म्हणते राजस्थान. मी करतो इटलीवरून लाईव्ह मॅट्रिमोनी. हो का? वा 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 वा. राजस्थान. राजकुमार दादा म्हणते लोकसंख्येने उत्तर प्रदेश. हा, श्री स्वामी समर्थ. विशाल दादा. डॉक्टर ताई नमस्कार. गेले डॉक्टर ताई. क्रेझी कार्टून म्हणते राजस्थान, MP, महाराष्ट्र. जनार्दन म्हणताय तू विचार अगोदर. मुले आन्सर सांगतात पण तेच बुक घेऊन बसलेत आणि आन्सर देत आहेत. कॉफी. या हा, मला जरा इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन नाही जमत, सो आम्ही मराठी मीडियमची ना दादा, आणि तेव्हा कुठे आमच्यात एवढी हिंमत की मॅडमांना जाऊन सांगायची मॅडम हे काय येतं. नाही, एकदा तर माझी सांगते एक गंमत. मी गणित सोडवली, माझ्या पप्पांनी सांगितली. पप्पांना विचारलं पप्पा कशी उत्तरं काढायची. पप्पांनी काय पण उत्तरं सांगितली आणि मी सकाळी गेली एकदम ताटात. मॅडम मॅडम ही उत्तरं बघा. मॅडम बोलले कोणी सांगितली तुला उत्तर ही, कोणी शिकवलं तुला असं. म्हटलं पप्पानी. परत नको विचारू त्यांना उत्तर, स्वतः काढत जा. स्वतः काढत जा. असली गत आमची मराठी शाळेची. जाम भीती वाटायची सरांसमोर जायला विचारायला. आता यूट्यूब आहे, मोबाईल आहेत, मुलं एवढी हुशार आहेत, सगळं मस्त. आम्हाला जसे प्रोनाऊन्सिएशन जमत नाही ना ते मुलांना व्यवस्थित जमतं. माझी मुलगी सांगते मम्मी असं नाही म्हणायचं, असं म्हणायचं. असं असतं. प्लीज लाईक करा त्या पटकन. डोंट जज बाय बुक कवर. येस, डोंट जज बाय बुक कवर. नाही नाही, आम्ही जज नाही करत, पण काय काय लोक करतात आम्हाला जज.
दत्ता दादा म्हणतात झोपी जाऊ का तायडू? नाही, आन्सर दे दादा. क्रेझी दादा म्हणते बाय, कामावर आहे. बाय क्रेझी कार्टून. अक्षय दादा आम्ही डिग्री मराठी मीडियम मध्ये झाली, नंतर MBA इंग्लिश मधून करायला लागलो. MBA तर इंग्लिश मधूनच करावं लागते ना दादा. जनार्दन दादा हसतायत. काय आपली परिस्थिती होती आणि विचारायचं तरी कोणाला. चष्माचा शोध कुठे लागला सांगा मंडळी. दादांनी प्रश्न घातलाय, राजकुमार दादांनी. चष्माचा शोध कुठे लागला? कोकणातील माणसं अभ्यासाकडे बोलना झाल्यात. प्रथमेश दादा तुम्हीच बोलत नाही, बोला की. दत्ता दादा झोपलो ग, नंतर ड्युटीला जायचं आहे. ओके दादा, दत्तात्रय दादा झोपा झोपा. दत्ता दादा उद्या या लाईव्हला संध्याकाळी. बाय. अक्षय दादा काय करणार, दुसरा पर्याय नव्हता. येस येस. ॲडमिन म्हणताय एक्सलंट लाईव्ह स्ट्रीमिंग. हो दादा. म्हणतात ना मला, काय म्हणतात ते, असंच न म्हणजे गप्पा मारत बसण्यापेक्षा गप्पा विथ हे पण करू, काहीतरी 4 गोष्टी आपण पण शिकू, समोरचे पण शिकतील. कम्प्युटरचे जनक कोण? ओ माय गॉड, सगळे प्रश्न घालायला लागले. महात्मा गांधी जी के पास से लगा है. महात्मा गांधी जी के पास से लगा है क्या चष्मा? हाँ हाँ, ये शोध लागला का चष्म्याचा? हे वारे आहे आन्सर. आवडलं मला. पुढचा प्रश्न घालते मी. कर्कवृत्त भारताच्या एकूण किती राज्यातून जातं? कर्कवृत्त भारताच्या किती राज्यातून जाते? कमेंट करून सांगा. विशालताई गया तो हुशार विद्यार्थी लो ना. अरे येणार नाही या 2 दिवस, कंटाळलो वाटतं तो. पहिला आन्सर दिला अशोक दादानी. व्हेरी गुड अशोक दादा. अक्षय दादा म्हणते चष्माचा शोध गांधीजींनी लावला. हा, त्यांच्यापासूनच चष्मा लावायला सुरुवात झाली का? गुलाबी केला म्हणतायत 8. अश्विनी ताई म्हणतायत 8. अक्षय दादा म्हणतायत 8. रेबेल 8. राजकुमार दादा 8. गरम चपाती माझी ट्रिक. आणि त्याच्या आधी कोणाचा होता मेसेज? राजकुमार दादा म्हणतायत चार्ज बेबेज. वाव, चार्ज बेबेज. आणि पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? भारताचे दक्षिणेकडील टोक कोणते? राजकुमार दादा म्हणते चष्माचा शोध इटलीमध्ये लागला. अरे, आणि माझं इथं लाईव्ह घेऊन घेऊन माझ्या चष्म्याचा नंबर वाढला. आय डोंट नो. ॲडमिन म्हणतात IGQ इंडिरा पॉइंट. ओ माय गॉड, तुम्ही तर माझ्या बोरिंग लाईव्ह वर कसं काय आलात? IGQ, हे तर माझं बोरिंग लाईव्ह आहे ना. कमेंट पण करता तुम्ही बोरिंग लाईव्ह म्हणून. जयश्री ताई नमस्कार, स्वागत आहे. कन्याकुमारी नाही, इंदिरा पॉइंट. अक्षय दादा म्हणतात इंदिरा पॉइंट. अशोक दादा म्हणतात कन्याकुमारी. गुरुनाथ दादा म्हणतात इंदिरा पॉइंट. राजकुमार दादा, रेबेल आणि जनार्दन दादा म्हणतात इंदिरा पॉइंट. आता दुसरं पुस्तक घे. कुठलं पुस्तक पाहिजे? गौरी दादी म्हणतायत कन्याकुमारी. गौरी ताई स्वागत आहे. कुठून आहात? जनार्दन दादा म्हणतायत हसतायत. जयश्री देवी म्हणते क्लास घ्या ना. कोणाचा क्लास घेऊ जयश्री ताई? जयराम दादा, सॉरी जयश्री म्हणते जयराम दादा. सतीश दादा म्हणतायत नमस्कार मिस. नमस्कार सतीश दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? प्लीज लाईक करा यार, प्लीज लाईक करा. 35 तरी लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. प्लीज लाईक करा. सतीश दादा, जयराम दादा, प्लीज. गौरी ताई प्लीज लाईक करा. आणि जयश्री ताई प्लीज लाईक करा सगळ्यांनी. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप बहुमोलाचा आहे. प्लीज लाईक करू शकता तुम्ही. माझ्या लाईव्हवर आलात तर प्लीज एक जाता जाता लाईक तर नक्की करून जावा मैत्रिणींनो आणि दादांनो. माझा मेसेज आलाच नाही का? गुलाबी केला. काय केलेला? उत्तर गुलाबी केला. इंदिरा पॉइंट. येस
गुलाबी केला. युअर 2 पॉइंट. व्हेरी गुड. गुड आन्सर. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. जनार्दन दादा म्हणता मी प्रश्न विचारू का? हो दादा विचारा. गुलाबी केला म्हणते उत्तर. काय उत्तर? सतीश दादा म्हणतात नागपूर. नागपूरवरून आहात का? स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारचं 1:15 वाजता आणि 7:15 वाजता संध्याकाळी. गौरीताई म्हणतायत विटा. विटा. योगराज म्हणतायत लाईक डन. थँक्यू. थँक्यू दादा. अशोक दादा म्हणतायत हे काय बाय की हाय. लोअर म्हणतायत हाय. हो का? गुरुदादा माझा प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? ओके, प्रश्न असा आहे की उत्तर दिशा आहे. प्रश्न विचारून झाले काय? नाही दादा अजून चालू आहेत. मानवी शरीरात रक्त किती असते? जनार्दन दादा विचारतायत मानवी शरीरात रक्त किती असते? नक्की सांगा. 12th क्लास घेता का? नाही ताई, 10वीचे क्लास नाही हो. मी फक्त जनरल नॉलेज घेते. गौरीताई मी जनरल नॉलेज घेते. जयराम दादा म्हणते MPSCचा क्लास घ्या ना. ओके दादा, पण मला मॅथ्स एवढं काही जमत नाही, पण मी जनरल नॉलेज किंवा मराठी ग्रामर वगैरे घेऊ शकते. अशोक दादा म्हणते 5 लिटर. ओके. लोणार मध्ये माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. तुमचा प्रश्नच आला नाही लोणार दादा. अश्विनी ताई म्हणतात 7 लिटर. राजकुमार दादा म्हणतात 4.5 लिटर. अक्षय दादा म्हणतात 4.87 लिटर्स मोस्ट प्रोबॅबली. गौरीताई म्हणतात बाय बाय. गौरीताई प्लीज लाईक डन. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. गुलाबी केला म्हणतात 5 ते 8 लिटर. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कुठे आहे? सांगा. भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कुठे आहे? एक मिनिट मी सांगते. तर त्याचा आन्सर येतं भारतातील सर्वात गोड्या पाण्याचे सरोवर उलर सरोवर. नाव काय आहे त्याचं? उलर सरोवर. आणि हे स्थान जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशातील बांदीपोरा जिल्ह्यात आहे. कुठे? बांदीपोरा. पाण्याचा मुख्य स्रोत कोण? या सरोवराला मुख्यत्वे झेलम नदी पाणी पुरवते. आणि क्षेत्रफळ किती आहे? सरोवराचे क्षेत्रफळ ऋतूनुसार बदलत असते. साधारणपणे 30 ते 260 चौरस किलोमीटर दरम्यान असते.
ओके. लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचे उत्पन्न बनले आहे. चिल्का सरोवर आणि चिल्का सरोवर हे काय आहे? खाऱ्या पाण्याचे सरोवर. समजलं का? समजले? गॉट इट. गॉट इट. राजकुमार दादा बरोबर बोलले. जम्मू काश्मीर मधील बांदीपोरा जिल्हा. बरोबर आहे दादा. अशोक दादांचा प्रश्न काय आहे? प्रश्न असा होता की भारतातील सर्वात गोड्या पाण्याचे सरोवर कुठे आहे? प्लीज लाईक करा पटापटा. प्लीज लाईक करा. बरोबर सांगितले की मग आम्ही जम्मू काश्मीर. हो हो, जम्मू काश्मीर बरोबर आहे आणि त्याचं नाव मी तुम्हाला सांगितलं, त्याची एक इन्फॉर्मेशन दिली पुरी. ओके. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप बेट कोठे स्थित आहे? अक्षय दादा म्हणतात मी JNK सांगितला पण नंतर चिल्का लेक मध्ये कन्फ्यूज झालो. कश्मीर में तू मैं कश्मीर में तू नाही, कश्मीर तू मैं कन्याकुमारी, नॉर्थ साउथ की कट गई दूर. कोण आलं? रोजच जायचं. अरबी समुद्रात, अंदमान निकोबार. अरबी समुद्र, अरबी समुद्र, अरबी समुद्र. गुलाबी केला. व्हेरी गुड. 1 पॉइंट. सतीश दादा नमस्कार. अंदमान निकोबार सांगतायत. व्हेरी गुड. प्लीज लाईक करा मंडळी. 40 तरी होऊन जाऊ दे लाईक. तुम्ही लाईक पण नाही करत आहात. प्लीज लाईक करा पटकन. गॉडफादर स्वागत आहे तुमचं. अरबी समुद्र अश्विनी ताई पण म्हणतायत. राजकुमार दादा म्हणतायत अरबी समुद्र. कश्मीर तू मैं कन्याकुमारी. अक्षय दादा डोरबेल एकदम युनिक आहे. ट्रिंक. मुलगी आली माझी. अशोक दादा म्हणतात गेम ओव्हर. नाही, अजून आहेत प्रश्न. माझा हात डोळा ना कालपासून एक हात एक साइड काम से गई. कशा कशा आणि बघ
टायपिंग मिस्टेक होते रे. मी काय रोबोट नाही, सगळं नीट टायपिंग करायला. येस, आमचा इश्कॉला लव खूप चांगला आहे पोरगा. लक्षद्वीप राजधानी कवरती आहे. हो का, कवरती. चला आता थोड्याशा गप्पा मारू. मला या इकडचा मोबाईल आणि हे मोबाईलवर माझ्याकडे पुस्तक नाही आहे, सो मला मोबाईलचा यूज करावा लागतो. त्यामुळे मला डोळ्यांवर इफेक्ट जास्त होतो. तो आम्ही आता मार्क सांगते इथं. तर इथं श्रद्धाताईंना 4 मार्क आहेत, अशोकदादांना 9 मार्क, अश्विनीताईंना 1 मार्क, क्रेझी कार्टूनला 1 मार्क आणि गुलाबी केलाला 3 मार्क. व्हेरी गुड अशोकदादा, श्रद्धाताई आणि गुलाबी केला. कॉंग्रॅच्युलेशन्स. यूट्यूबवरील राजकुमारी कोण? प्रीतिया. राईट साईडची नजर उतरवून घे. हा, कशी उतरवतात? ती नजर अशी इल्या गेल्याची नजर काढ देवा. ही वाली का? राईट साइड गुलाबी केला म्हणते. ओके बाय गुलाबी केला. कॉंग्रॅच्युलेशन्स. इट्स सेलिब्रेशन्स. असं होतं डिक्शनरी पूर्ण एका ह्याच्यामध्ये लिहिलं आणि हो शनिवारची नजर उतरतात का? मग उतरायला पाहिजे, पण मला कोण, माझी नजर कोण उतरवणार? मिस्टरांना सांगायला पाहिजे. मग काश होते अगर तुम निभा जाते ये जिंदगी का सफर. वा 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 वा. माईक म्यूट आहे. अरे देवा. प्लीज मंडळी पटापट लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करा. हा दादा उतरवतील. ते म्हणणार कसं उतरवायची नजर, असं मला विचारतील. मंडळी पटापट कमेंट करा. चला लवकरात लवकर करा, आता लाईव्ह संपवायची वेळ झाली. ऑपरेशन सिंदूर कधी राबवण्यात आलं? ऑपरेशन सिंदूर 2025 एप्रिल 8 नाही 7 एप्रिल 6 की 7 एप्रिलला मी होती ना साक्षीदार ऑपरेशन सिंदूरची. बाई नको जन्म. मग काय यूट्यूबवर व्हिडिओ दाखव दादांना आणि सांगते नजर काढूया का? काढा रे माझा. हे बघ माझा डोळा बघ, असं वाटतंय सुजले. अरे भरपूर, म्हणजे मी लाईव्ह एवढं करत नाही ना, दुपारी संध्याकाळ आणि मग ते एडिटिंगचं वगैरे. 7 मेला बरोबर, आणि 8 मेला माझी ॲनिव्हर्सरी होती. मी सांगेन ती गंमत. ओके. अशोक दादा म्हणतात आहे. विचारा ना फटाफट प्रश्न. सतीश दादा संध्याकाळी तुम्ही लाईव्हला या, संध्याकाळी आपण विचारू. आता मी लाईव्ह संपवते.
आता मी लाईव्ह संपवते दादा. 6-7 मेच्या रात्रीच्या. येस, कोरोना झाला असेल तुम्हाला. येस बाबा, तुझ्या तोंडात कडुलिंबाची सगळी पानं पडो. हाय कौशल बाबा, कशी असं मस्त असं आहे कुशल. कौशल, अक्षय दादा, अरे देवा, नेक्स्ट डे अॅनिव्हर्सरी, मग तर जाम डेंजर सिच्युएशन झाली. सांगेन तुम्हाला ही सिच्युएशन सगळ्यांना लाईव्ह वरती एक दिवशी नक्की सांगेन. आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर तू काढ रे देवा, घरातल्या दारातल्यांची नजर तूर काढ देवा. लाईक डन. ऑफिस मध्ये असं ओके कौशल, प्लीज लाईक डन कर. ला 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 ला. तू सोबती तूच दाही दिशाचं तू सोबती तूच दाही दिशा ध्यास ही तूच नी तूच माझी नशा सावली. तू कधी तू उन्हाच्या झळा सांग डोळ्यात लपू कसा मी तुला रंग झालो. तुझ्या रंगता रंगता आग पाणी जणू एक झाले. आता जीव पिसाटला रामा गाणं म्हणा. अरे बाबा, हे मला मला कुठलं गाणं आहे तेच माहित नाही. तनिष्का, वावा, छान आहे गाणं. मी ऐकलंच नाही हे गाणं. कोणत्या पिक्चर मधलं आहे बाबा? हाय तनिष्का, कुठून आहात तुम्ही? राजकुमार दादा, 14 एप्रिलचा माझा व्हिडिओ बनवला नाही ताई. दादा काय झालंय सांगू, खूप लोड आलाय सध्या. आणि 14 एप्रिलचा मी बनवलाय, आय थिंक बनवलाय, पण अपलोड करायचं आहे. सॉरी दादा, सगळ्यांनी माफ करा मला. एमराऊल मध्ये टीचर मी आलो. आता कशाला आला? शाळा सुटायला झाली. कौशल मध्ये बोलणे हे तुझे की फुलांचा सडा हासता, किने किने चांदण्यांचा चुडा एवढासा शृंगार पुरतो. तुला दृष्ट लागो न माझी माझ्या फुलजीव पिसाटला रामा. एमराऊल म्हणताय साष्टांग नमस्कार टीचर, वेलकम. तुम्ही राजापूर मध्ये राहता? नाही, सिंधुदुर्ग मध्ये. तनिष्का, मी सिंधुदुर्गातली आहे. कुशल दादा म्हणते प्रीतू, बोल भावा. प्लीज लाईक करा तनिष्का ताई. राहुल दादा म्हणते तनिष्का घरातून आहे टीचर. उदय पाटील म्हणतात आम्ही बीडकर, आम्ही कोकणकर, तुम्ही बीडकर का? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. प्लीज छान छान गप्पाही असतात, सो नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी 7:15 वाजता. उदय दादा, तनिष्का, उदय दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा. तू पिक्चर मधलं, अरे पिक्चर मधलं मला सांग ना पिक्चरचं नाव. चला मग, बाय बाय, संध्याकाळी भेटू. बाय. प्रवीण दादा स्वागत आहे. प्लीज लाईक करा. सगळ्या लाईकच करत नाही तुम्ही. आणि प्लीज माझा जो व्हिडिओ आला आहे, माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलाय मी, लॉंग व्हिडिओ 10 मिनिटाचा आहे, नक्की जाऊन बघा. होणारा होतला, जाणारा जातला, मागे तू फिरू नको. उगाच साडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. होणारा होतला, जाणारा जातला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
माग झालं सार गाव सार इतर काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हा खोट्याची धरू नको येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसार गजाल कालची रे देवा काळजी रे हे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे हे माझ्या देवा काळजी रे. माझी पण माझ्या देवाकच काळजी. चला मंडळी बाय शिकवायला बाय प्रेम बाय राजकुमार दादा. मी तुमचा व्हिडिओ नक्की टाकते. प्रवीण दादा बाय सगळ्यांना बाय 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 टेक केअर.